मालवण तडका. आज आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत, जी अगदी झटपट बनते आणि टेस्टला पण खूप छान होते. चला तर मग बघूया. आता आपण कोथिंबीर वडीसाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. ही मी एक जुडी कोथिंबीरची घेतली. याचे मी देठ वेगळे काढून टाकलेत आणि पानं घेतलीत आणि ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. हे 1 कप बेसन घेतले मी. 1 टेबलस्पून सफेद तीळ आहेत, ते मी भाजून घेतले. आणि अर्धा टेबलस्पून मी आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे. ही नॉर्मली मी फ्रीजमध्ये बनवून ठेवते, म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये वगैरे तुम्ही वापरू शकता. हे लाल मसाला आहे चवीप्रमाणे, मीठ चवीप्रमाणे, पाव टीस्पून हळद आहे आणि पाव टीस्पून धणे जिरे पावडर आहे. आता इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेते घालून. सुके मसाले, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि थोडे तीळ घालून घेते. अर्धे तीळ मी नंतर पेरण्यासाठी ठेवणार आहे वरती. आणि बेसन घालून घेणार आहे. आता आपण ह्याचा एकत्र मळून रोल करून घेणार आहे. शक्यतो पाणी अगोदर मिक्स नाही करायचंय, कारण पाणी जास्त झालं तर ते रोल त्याचे प्रॉपर बनणार नाही. हे मी असं मळून झालंय सगळं मिश्रण. याच्यामध्ये जवळजवळ फक्त 1 टेबलस्पून पाणीच टाकलंय. बाकी आपण कोथिंबीर आणि म्हणजे कोथिंबीरच्या पाण्यामध्येच मळून घेतलंय. हे जास्त पाणी नाही टाकायला लागले. आता थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे, अगदी किंचित, आणि त्याचे लांबट असे गोळे बनवणार आहे. आता हा रोल बनून रेडी झालाय माझा कोथिंबीरचा, आणि तो मी वाफायला ठेवणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की पाणी जास्त झाले, त्याचा रोल होत नाही, तर तुम्ही प्लेटला तेल लावून त्या प्लेटमध्ये पण थापून वड्या कापू शकता. आता इथे मी चाळणी घेतली आहे आणि त्याला मी तेल लावून घेतले. त्याच्यावरती हा रोल मी ठेवून देते आणि मी आता वाफवून घेणार आहे. आता हे टोपामध्ये मी पाणी उकळत ठेवले आणि त्याच्यावर आता हे वाफायला ठेवले कोथिंबीरचा रोल, आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. हा मीडियम गॅसवरती जवळजवळ 15 मिनिटं मी वाफवणार आहे. आता इथे 15 मिनिटं मी आपला कोथिंबीर वडीचा रोल वाफवून घेतलाय, आणि आता हे मी तसंच गार व्हायला ठेवणार आहे. कारण गरम गरम असताना जर ह्या कापल्या तर ह्याचे तुकडे होतात, प्रॉपर कापले नाही जाणार. त्याच्यामुळे मी हे तसंच गार व्हायला ठेवणार आहे. आता कोथिंबीरचा रोल गार झालाय आणि आता त्याच्या मी वड्या कापून घेणार आहे. त्याच्या मी पातळसरच वड्या कापणार आहे. हे आपल्या कोथिंबीर वड्या इथे कापून रेडी झालेत. ज्यांना ऑइली जास्त खायचं नाहीये, हेल्थ कॉन्शियस आहेत, ते असेही स्टीम कोथिंबीर वडी पण खाऊ शकतात. ही अशी सुद्धा टेस्टला खूप छान लागते. पण आता ही मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. ते मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले. आता ते मी तेलामध्ये वड्या ते टाकून घेणार आहे याच्यामध्ये, कढईत, पॅनमध्ये, आणि दोन्ही साईडने असं छान भाजून घेणार आहे. हे तुम्ही पाहिजे तर डीप फ्राय पण करू शकता. पॅनमध्ये सर्व तळायला ठेवल्यात वड्या. गॅस मी स्लो ठेवलाय. मी चांगलं लालसर होई पण तळून घेणार आहे आणि नंतर परतून घेणार आहे. आता हे जवळजवळ 10 मिनिटं मी एका साईडने भाजून घेतलेत. आता मी परतून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण 10 मिनिटासाठी तळून घेणार आहे. आपल्या कोथिंबीर वड्या अशा छान दोन्ही साईडने फ्राय झाल्यात चांगल्या. दोन्ही साईडने मी 10-10 मिनिटं स्लो गॅसवरती फ्राय करून घेतलेत. आता मी त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपल्या कोथिंबीर वड्या मी ती प्लेटमध्ये काढून घेतल्यात आणि मी त्याच्यावरती तीळ टाकून घेणार आहे.
छान अशा भाजल्या गेल्या दोन्ही साईडने. वड्या खूप छान आणि क्रिस्पी होतात खायला आणि बनवायला अगदी सोपे आहेत. हे कोथिंबीर वडीचे वाफवलेले रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा काढून फ्राय करू शकता. तरी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे तुम्हाला अपडेट्स मिळतील. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.